अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. जवाहरलाल चौकावरून समर्थन मोर्चाला आता प्रारंभ झालेला आहे आणि तहसीलदार कार्यालयाकडे, राजापूर तहसीलदार कार्यालयाकडे हा मोर्चा जाणार आहे. मात्र तत्पूर्वीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ हा मोर्चाला पोलिसांनी अडवलेला आहे. प्रमोद जठार आणि पोलीस यांच्यात या संदर्भात बोलणी सुरू आहेत. अखेर पोलिसांनी परवानगी दिलेली आहे. जो मोर्चा आहे तो आता तहसील कार्यालयाकडे निघालेला आहे. मोर्चामध्ये आमदार नितेश राणे, निलेश राणे, त्याचबरोबर प्रमोद जठार, संदेश पवन, त्यासोबत राजन तेली मंडळी, भाजपची नेते मंडळी, काही जोरदार समर्थनाच्या घोषणा दिल्या जात आहेत. आपण पाहू शकता की मोठ्या संख्येने रिफायनरी समर्थक आहेत ते सहभागी झालेले आहेत. हा मोर्चा आता जवाहरलाल चौक येथून सुरू झालेला आहे. सर्व समर्थक राजापूर तहसील कार्यालयाच्या दिशेने हे आगे करत आहेत.
होय, रिफायनरी समर्थक अशा प्रकारच्या टोप्या घालून हे सर्व आंदोलक जे आहे त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले त्याची दृश्य आपण बघू शकतो. एकूणच आपण पाहतोय की होय मी रिफायनरी समर्थक अशा प्रकारचा बोर्ड जो आहे तो प्रत्येकाच्या हातामध्ये पोलिसांना सांगा चला पुढे चला. पहिली सुरुवात आम्ही आज केलेली आहे. तुम्हाला पुढे वाढत इंडस्ट्रीवर अजय सर बोलवतो. सर बोलवतो. अशा प्रकारची भूमिका निलेश राणेंनी मांडलेली आहे. आम्ही महाराष्ट्राला पण दाखवून देऊ आणि आमच्या इथे रिफायनरी यावी आणि आम्ही आणणारच. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.